महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। राज्यातील 108 रुग्णवाहिका चालवणारे चालक संपावर जाणार आहेत। 108 वाहन चालक संघटनेनं आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची भेट घेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं होतं। मात्र या विषयावर अद्याप देखील तोडगा न निघाल्यानं बेमुदत संप पुकारलाय। मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य सेवा आणि रुग्णांची परिस्थिती पाहता सिंधुदुर्ग 108च्या चालकांनी रुग्णसेवा ईश्वर सेवा मानून यात सहभागी होणार नाही अशी ग्वाही दिल्याची माहिती 108 डिस्ट्रिक्ट मॅनेजर विनायक पाटील यांनी दिली आहे। आपल्याकडे आता जो संप होणार होता दिनांक 1 सप्टेंबर 2023 पासून वाहन चालक यांचा पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या एक संप चालू होणार होता। त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हावासियांनी या संपात आम्ही सहभागी होणार नाही आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व काम सुरळीतपणे आणि व्यवस्थितपणे रुग्णसेवा देणं ही ईश्वर सेवा आहे असं समजून पूर्ण जिल्ह्यात 108चं हे काम हे कंटिन्यू चालू राहील या पद्धतीची ग्वाही दिली। त्याच्याबद्दल जे काही लेटर्स आहेत प्रत्येकाने एक ग्वाहीपत्र जे असेल ते एक लेटर सबमिट केलेलं आहे प्रत्येकाने। तर हे आपल्या पूर्ण जिल्ह्यातील सर्व पायलटांनी आपल्याला लेटर्स दिलेले आहेत की ज्याच्यात मेन्शन केलेलं आहे त्यांनी की आम्ही अशी ग्वाही देतो की 1 सप्टेंबर 2023 पासून रुग्णवाहिका 108 वाहनचालक संघटनेने पुकारलेल्या तथाकथित संपात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष आम्ही सहभागी नसणार आहोत आणि या पद्धतीने या रुग्णसेवेत कोणताही आम्ही खंड पडू देणार नाही अशा पद्धतीचं सर्व पायलटनी सर्व सिंधुदुर्गवासियांनी आपल्याला सिंधुदुर्गवासियांना ग्वाही देत आहेत। ओके, आत्तापर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे जे आजार असतील ते आता रस्त्यावरच्या ॲक्सिडेंटपासून ते बर्न पेशंट असतील, त्याच्यानंतर हार्ट अटॅकचा पेशंट असेल, MI असेल और वेगवेगळ्या आजारांसाठी हॉस्पिटल टू हॉस्पिटल असेल, घरून हॉस्पिटलला असेल, एखाद्याला श्वास घेण्यात त्रास होतो आहे, ब्रिदिंग डिफिकल्टी असते किंवा एखाद्याला ट्रॉमा इंजुरी असते, एखाद्याचा ॲक्सिडेंट झालेला असतो, तर अशा सर्व केसेसमध्ये 108 रुग्णवाहिका सेवा ही सर्वांपर्यंत मोफत पुरवली जाते। तर याच्या आधीही सिंधुदुर्गमध्ये किंवा पूर्ण महाराष्ट्रात या सेवेचा सर्वांना फ्रीमध्ये लाभ होत होता आणि यापुढेही अशाच पद्धतीने ही अविरत जी काही सेवा आहे ती पुरवली जाणार आहे पूर्ण जिल्ह्यात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।